नमस्कार, मी विनीत भावसर स्वागत करतो आपल्या सर्वांच्या YouTube चॅनल विनेश स्टॉकवर। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्या विद्यार्थ्यांना 10वी नंतर डिप्लोमाला ऍडमिशन घ्यायची असेल, 12वी नंतर डायरेक्ट सेकंड इयरला डिप्लोमाला ऍडमिशन घ्यायची असेल, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन फॉर्म भरण्याची जी डेट आहे ही थोडी वाढलेली आहे। 10वी नंतर ज्या विद्यार्थ्यांना डिप्लोमाला ऍडमिशन घ्यायची असेल असे विद्यार्थी 6 ऑगस्ट पर्यंत आपला रजिस्ट्रेशन फॉर्म भरू शकतात। त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना 12वी नंतर डिप्लोमाला ऍडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थी हे 4 ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरू शकतात। आता 12वीचा तर रिझल्टच लागलेला नाहीये, मग आता काय, तर ही डेट थोडीशी एक्सटेंड होऊ शकते, त्याबद्दल तुम्ही टेन्शन घेऊ नका। पण आपले डॉक्युमेंट्स सर्व काही रेडी ठेवा आणि कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला पाहिजे आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतात, ओबीसी, ओपन, त्याच्यानंतर वेगवेगळ्या एससी, एनटी, व्हीजे वगैरे या सर्व कास्टसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात बघा, हा व्हिडिओ मी बनवलेला आहे। या व्हिडिओमधून तुम्हाला सर्व काही क्लिअर होऊन जाईल। आणि ज्या विद्यार्थ्यांना डिप्लोमा करायचा आहे तर डिप्लोमा म्हणजे नेमकं काय, या ठिकाणी तुम्हाला काय काय शिकवलं जातं, कोणकोणते जॉब आहे याबद्दलचा संपूर्ण एकदम जबरदस्त डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे। तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता आणि या व्हिडिओवरून तुम्हाला तुमच्या सर्व शंका दूर होऊन जाईल। तर विद्यार्थी मित्रांनो बघा, ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही रजिस्ट्रेशन फॉर्म भरलेला नसेल त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या। तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, तुम्ही तुमच्या मोबाईलवरूनच फॉर्म भरू शकता, काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये। तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजून जाईल की तुम्ही मोबाईलवरूनच डिप्लोमाचा रजिस्ट्रेशन फॉर्म कशा प्रकारे भरू शकता, कशा प्रकारे तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करू शकता, सर्व माहिती तुम्हाला मिळून जाईल। फॉर्म भरताना ई स्क्रुटिनी आणि प्रत्यक्ष स्क्रुटिनी या दोन ऑप्शन पैकी तुम्हाला एक ऑप्शन निवडावं लागेल। आता नेमकं हे काय आहे तर बघा, ई स्क्रुटिनी म्हणजे नेमकं काय की ज्या विद्यार्थ्यांकडे लॅपटॉप, कॉम्प्युटर, मोबाईल वगैरे सर्व काही सुविधा आहे असे विद्यार्थी ई स्क्रुटिनी निवडू शकता। म्हणजे जे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करत आहे, जो फॉर्म तुम्ही फिलअप केलेला आहे, या फॉर्म मध्ये काही चुका आढळल्या की लगेच तुमच्या लॉगिन मध्ये एक तुम्हाला नोटिफिकेशन मेसेज पाठवतील, म्हणजे फॉर्म भरताना तुमच्याकडून ही चूक झाली आहे, तर लवकरात लवकर तुम्ही फॉर्म ओपन करा आणि ही चूक व्यवस्थित करून घ्या, त्याला करेक्ट करून घ्या असं तुम्हाला मेसेज येईल। म्हणजे ज्या पण काही चुका तुमच्याकडून झाल्या असेल ना, हे करेक्ट करण्यासाठी तुम्हाला एक मेसेज येईल। मग तुम्हाला काय करायचं, ग्रीव्हन्स फाईल करायचं आहे आणि आपली जी पण काही चूक झाली आहे ना तिला करेक्ट करायची आहे, तिला बरोबर करायची, बस एवढंच। आणि प्रत्यक्ष स्क्रुटिनी म्हणजे नेमकं काय की ज्यांना लॅपटॉप, मोबाईल वगैरे मधलं जास्त काही कळत नाही, त्यांना कशा प्रकारे डॉक्युमेंट्स अपलोड करता, कशा प्रकारे फॉर्म भरता हे काही कळत नाहीये, अशा सर्व विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष स्क्रुटिनी निवडायचंय। म्हणजे काय करायचंय, तुम्हाला कॉलेजला जावं लागेल, कॉलेजला तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स दाखवावे लागेल, ते स्कॅन करून तेच तुम्हाला अपलोड वगैरे करून देतील, सर्व काही गोष्टी तेच तुम्हाला करून देतील। म्हणजे काय की तुमचा कोणत्याही प्रकारे प्रॉब्लेम येणार नाही, ठीक आहे ना। बघा, ज्यांना जास्त काही समजत नाही ना त्यांनी फॅसिलिटेशन सेंटर म्हणजे जवळच्या डिप्लोमा कॉलेजला तुम्ही जाऊ शकता, त्या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट कोणत्याही प्रकारचे तुमचे शुल्क घेतले जाणार नाही, तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट फॉर्म भरून देण्यात येईल आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम सुद्धा येणार नाही, ठीक आहे। आलं लक्ष तुम्हाला, तर बघा तुम्हाला जे योग्य वाटेल तो ऑप्शन तुम्ही निवडू शकता। त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही पुढे जाल त्यावेळेस तुम्हाला TFWS हे एक ऑप्शन येईल। आता नेमकं हे काय असतं तर बघा, यावर मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचे फायदे काय, त्याचे नुकसान काय, याला अप्लाय केल्यानंतर काय होतं, या सर्वांबद्दल एक डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे। हा सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुम्हाला सर्व शंका या दूर होऊन जाईल। बघा, या डिप्लोमावर ऍडमिशन प्रोसेस बद्दल संपूर्ण व्हिडिओ सिरीज मी बनवलेली आहे, तुम्ही सर्वांचा रेफरन्स घेऊ शकता। म्हणजे तुम्ही फॉर्म भरताना किंवा पूर्ण ऍडमिशन प्रोसेस मध्ये तुमच्याकडून कोणत्याही चुका होणार नाही, ठीक आहे। चला, त्यानंतर बघा, आता फॉर्म तर भरला, मग आता नेमकं काय होईल तर फॉर्म भरल्यानंतर तुमची प्री मेरिट लिस्ट लागेल। प्री मेरिट लिस्ट म्हणजे काय की तुम्ही महाराष्ट्रातून कितवे आहात, तुमच्या जिल्ह्यामधून कितवे आहात, समजा मुलं असाल तर मुलांच्या याच्यातून कितवे आहात, मुली असाल तर मुलींमधून कितवे आहात, तुमच्या कॅटेगरी वाईज कितवे आहात, ठीक आहे। हे सर्व काही तुम्हाला मेरिट लिस्ट दिसून जाईल, ठीक आहे। आता प्री मेरिट लिस्ट लागल्यानंतर जर समजा तुम्हाला असं काही वाटलं अरे आपली कास्ट तर चुकीची टाकलेली आहे, जर समजा काही प्रॉब्लेम असेल ना तर बघा 10 तारखेपासून तर 12 तारखेपर्यंत तुम्ही हे करेक्शन करू शकता। म्हणजे लगेच आपला फॉर्म ओपन करायचा आहे तुम्हाला, आणि ज्या तुम्हाला मिस्टेक वाटत असेल ना या तुम्हाला ग्रीव्हन्स करायची आहे, या तुम्हाला करेक्ट करून घ्यायची आहे। त्यानंतर बघा 14 ऑगस्टला तुमची फायनल मेरिट लिस्ट लागेल 10वी वाल्यांची, ठीक आहे ना। आणि या फायनल मेरिट लिस्ट नंतर तुम्ही कोणत्याही प्रकारचा चेंज करू शकणार नाही। म्हणजे बघा, तुम्हाला 12 तारखेपर्यंत वेळ आहे की जी पण काही तुमच्याकडून मिस्टेक झाली असेल ना फॉर्म भरताना हे तुम्ही सुधारू शकता। पण 14 ऑगस्ट नंतर एकदाची का फायनल मेरिट लागली की त्यानंतर तुम्ही कोणत्याही प्रकारचा चेंज करू शकणार नाही। त्यानंतर तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचे आहे। ऑप्शन फॉर्म
म्हणजे नेमकं काय की तुम्हाला कॉलेज सिलेक्ट करायचे आहे ऑप्शन फॉर्म भरताना, ठीक आहे, म्हणजे 14 तारखेच्या नंतरची गोष्ट, ठीक आहे ना. याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करेलच, ठीक आहे. ऑप्शन फॉर्म कसा भरावा, काय भरावा, सर्व काही मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं. त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा, टेन्शन घेऊ नका, ठीक आहे. चला तर सध्यापुरता रजिस्ट्रेशन फॉर्म तुम्ही भरून घ्या. आता ज्या विद्यार्थ्यांना 12वी नंतर डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांची फॉर्म भरण्याची डेट 4 ऑगस्ट आहे. थोडीशी एक्सटेंड ती होऊन जाईल, बाकी सर्व प्रोसिजर तुमची सेम असेल. तर काही काळजी करू नका. सर्व मार्गदर्शक व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. ही प्लेलिस्ट तुम्ही बघू शकता. या प्लेलिस्टमध्ये तुमचे सर्व शंका दूर करणारे सर्व व्हिडिओ आहे. तर आशा करतो विद्यार्थी मित्रांनो की हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून द्या. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राइब करून द्या, बेल आयकॉनवर प्रेस करून द्या, जेणेकरून सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. घरी राहा, सुरक्षित राहा, आपल्या आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या.